सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून शहरातील एसएफस मेगा मॉल परिसरात आग नियंत्रणाचे प्रात्यक्षिक घेण्यात आले। मनपा आयुक्त नितीन कापडनीस यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य अग्निशमन अधिकारी चिंतामणी कांबळे यांच्या टीमकडून हा मॉक ड्रिल घेण्यात आला। सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात मोठ्या व्यावसायिक इमारती, मॉल, चित्रपटगृहे आदी परिसरात जर आगीसारख्या घटना घडल्या तर त्यावर तातडीने उपाययोजना कशा कराव्यात यासाठी आवश्यक यंत्रणा, अग्निरोधक यंत्रणा योग्यरित्या कार्यरत आहेत का यासाठी मनपा अग्निशामक विभागाकडून स्टेशन चौकातील एसएफस मेगा मॉलमध्ये आग लागल्यानंतर ती कशी नियंत्रणात आणावी याचे प्रात्यक्षिक वजा मॉक ड्रिल घेण्यात आले। यामध्ये मॉलच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला। तसेच मनपाच्या 2 अग्निशमन बंबाबरोबर 8 जवानांनी या मॉक ड्रिलमध्ये सहभाग घेतला। सांगली, मिरज, कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने प्रत्येक भागामध्ये मोठमोठ्या मॉल्समध्ये, थिएटरमध्ये, इमारतींमध्ये जर आगीसारखी दुर्घटना घडली तर त्या ठिकाणी असणारी त्यांची यंत्रणा कशा पद्धतीने कार्यरत करावी याबाबतचं मॉक ड्रिल माननीय आयुक्त नितीनजी कापडनीस साहेब, दोन्ही उपायुक्त यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही प्रत्येक ठिकाणी असं मॉक ड्रिल करून लोकांना सूचित करत आहोत। लोकांना आम्ही एक इशारा देत आहोत की अशी जर दुर्घटना घडली तर आपल्याकडे असणाऱ्या आपल्या यंत्रणेनं आपण ती दुर्घटना टाळू शकता। आता इथं नेमकं काय इन्फॉर्मेशन आली होती आपल्याला? आम्हाला अशी इन्फॉर्मेशन आली की या एसएफसी मेगा मॉलमध्ये आग लागलेली आहे। आमच्या गाड्या सत्वर या ठिकाणी दाखल झाल्या, आम्ही पाहणी केली, परंतु अतिशय चांगला उपक्रम एसएफसी मेगा मॉल आणि मुक्ता थिएटरने घेतलेला आहे। त्यांचे जे कर्मचारी आहेत, त्यांचा स्टाफ आहे, त्या स्टाफला त्यांनी प्रशिक्षित करण्याच्या दृष्टीनं त्यांच्याकडील यंत्रणा कार्यान्वित आहे का नाही आणि ती कशी वापरावी याचं या ठिकाणी प्रात्यक्षिक आम्ही त्यांना दाखवले।